तर नमस्कार मित्रांनो, तर आज आमच्याकडे होम आहे. भटजी काकांनी आपल्या विधींना सुरुवात केली आहे. मांडणी करून भटजी काका बसलेत पान खायला. सगळे जरा गप्पा मारायला बसलेत. तर पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे. तर सगळे आता काम करतात. तर आपण सुद्धा त्यांच्यासोबत काम करूया. आता सगळे पाया पडायला आलेले आहेत. तर होमाला सुरुवात झालेली आहे. सगळे बाहेर आलेले आहेत गाराणा घालायला. परत विधी सुरुवात झालेली आहेत. काका जरा शायनिंग मारत आहे. आता आरती सुरुवात झालेली आहे. तर आपण सुद्धा आरती म्हणूया.